मंगळा गौरी ओवाळीन सोनिया ताटी रतनांचे दिवे माणिकाच्या वाती माणिकाच्या वाती हिरेया ज्योती जय देवी मंगळा गौरी जय देवी मंगळा गौरी. चला ग चला आपण फेर धरूया. गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर. एक खुर्ची का मिरची खेळायचं का ग? चला बघू चला. खुर्ची का मिरची साशील कैशी खुर्ची का मिरची साशील कैशी सासूबाई बोलावतात वर करीतात सासूबाई बोलावतात वर करीतात खुर्ची का मिरची साशील कैशी खुर्ची का मिरची साशील कैशी मामंजी रागावतात वर करीतात मामंजी रागावतात वर करीतात खुर्ची का मिरची साशील कैशी खुर्ची का मिरची साशील कैशी नणन चिडवते वर करीते नणन चिडवते वर करीते खुर्ची का मिरची साशील कैशी खुर्ची का मिरची साशील कैशी हे बोलावतात वर करीतात हे बोलावतात वर करीतात. अगं पण चाललीस कुठे? बरी चालली. हे बोलवतात म्हणे. नाव घे पहिले. चल. मी नाही शहाणी कुठली? मंगळा गौरीचे करते मनापासून पूजन. असं का बाई? सोडा माझी वाट मला बोलावतात साजन. ए चला ग चला साळुंकी साळकी खेळूया बरं. नाही नाही नाही. साळुंकी साळकी तुझी माझी पालकी रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू साळुंकी साळकी तुझी माझी पालकी रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू गेले होते राना विसरले काना पगडा फू बाई पगडा फू गेले होते शेता विसरले कोयता पगडा फू बाई पगडा फू गेले होते विहिरी विसरले दोरी पगडा फू बाई पगडा फू पगडा फू बाई पगडा फू पगडा फू बाई आता लाट्या बाई लाट्या खेळूया. काय लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या फू बाई फू 6 जणी फू पिल्लाच्या झाडाखाली महादेवा तू कृष्ण गुजरी हरी गुजरी कुंटीवरचा हार माझा 7 पदरी काय सांगू माय कुंटीवरचा हार माझा नेलास की काय कुंटीवरचा हार माझा नेलास की काय कुंटीवरचा हार माझा नेलास की काय. आता जागायचं बरं का? नाही चला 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 हटुष्य पानबाई हटुष्य खेळायचं का? दमता लगेच बाई तुम्ही. हटुष्य पानबाई हटुष पैठण्या नेसू आपण नटुष हटुष्य पानबाई हटुष गोलकुटवाडी घालू आपण हटुष हटुष्य पानबाई हटुष मंगळागौर जागू आपण नटुष हटुष्य पानबाई हटुष फिरायला जाऊ आपण नटुष हटुष्य पानबाई हटुष हटुष्य पानबाई हटुष. भांडणाची हौस अगदी. तू जाच करते ना म्हणून. नाही मी नाही सासू होणार आता. मी पण नाही. मला ठीक आहे मी सासू होते बस. हा चला सुरू करूया आता. भांडण ए सुनबाई कोण? सुरू करा.
तू मी सुनबाई हो बाई, हो. हिला जाच करायला बरं मला ए मी आहे जाच करत आजकालच्या मुलींना. माहितीये. हो, हो. चला चला सुरुवात करा ग. चला चला. अगाग सुने, काय म्हणता सासूबाई? अगाग सुने, काय म्हणता सासूबाई? माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास? बहिणीच्या लग्नात तिलाच दिला, तिलाच दिला. अगाग सुने, काय म्हणता सासूबाई? अगाग सुने, काय म्हणता सासूबाई? माझ्या वाकीत काय ग केल्यास, काय ग केल्यास? भावाच्या लग्नात भाऊजाईला दिल्या, भाऊजाईला दिल्या. अगाग सुने, काय म्हणता सासूबाई? अगाग सुने, काय म्हणता सासूबाई? माझ्या पाटल्या काय ग केल्यास, काय ग केल्यास? मामाच्या लग्नात मामीला दिल्या, मामीला दिल्या. तुम्हाला काय करायचंय? मी काही करीन. माझ्या म्हटलं पुरे बे आता. ए चला का चला आता कोंबडा खेळूया का? सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी.